नमस्कार, आज आम्ही या व्हिडिओत पालकाची चपाती करच पळूया। ही चपाती करच्या कामक जाय फ्रेश पालकाचे 1 काट, गव्हा पीठ, 1 चमचे जिरे, 1 चमचे तेल, 1 चमचे साखर, रुचीक मीठ आणि चपाती भाजच्याक तूप। सगळ्यात पहिली पालक शिजवून घेवका। कायलीत एक ल्हान पेल उदक घालका। तातूंत धुईल पालका पान घालका आणि वयल्यान धाकणी धापून हाय फ्लेमाचेर 5 मिनिट पर्यंत पालक शिजवून घेवका। शिजिल की गॅस बंद करका आणि पालक थोडी वेळ निवच्या सोडका। निविल पालक हातान जराशी गिमचून घेवका। तातूंत जिरे, साखर, मीठ आणि तेल घालका। सगळे जराशी मिक्स कर। तातूंत धरतीतले गव्हा पीठ घाल चपाती पीठ कालून घेवका। सॉफ्ट पीठ कालून घेवका, खूप घट्ट पीठ कालूचा ना। आणि पालक शिजयतना खूप उदक घालचा ना, थोडे उदक घालका, पालकाच भी उदक सुटता। कालेली पीठ 10 मिनिट धापून दवरका। ह्या पिठाची गुळी कन गोल गोल चपाती लाटून घेवका। तव बरो करून हुनकन घेवका आणि चपाती थोडीशी तूप लावून दोन्ही वाटेन तांबडी जातपर्यंत भाजून घेवका। आम्ही दिल्ले मापान पालका चपाती करचे जातात। चुरचुरी भाजेल पालक चपाती चटणी नाजाल्यार तुपा बरोबर सर्व करा। कशी लागली म्हणून आमकां कमेंट करून कळया। व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।